आता ती मेळ घालणार त्याची लेवल नाही त्याची लेवल होईन बघा. हे त्या पेढ्या बरोबर घेता. म्हणून मी ठेवलं इथं. ह्याची कामात कसली काय घेण्यासारख्या तरी आहे. मी केलं ही मिळते ते सोडू जरा जरा ना वड तू वड थांब. आणि अकडे घ्यावा. हू कुठं रे बरोबर खायला हू हुका घेऊन राहिलो होतो ह्यो. आणि मग हा होय मग तू वर कशी घेतली एवढी? त्या दोरीवर घे. कुठं खाली घे मी खाली जा घेतलं खाली घे जरा. ओढून बांधलेला कडे हा ना फिरून घेतलं ना रे. फिरून घे. नाही सुटत हा. गाठ टाळून गेला ते फेडी झाली वडा वडले मी आज आहेत नाही हा. गेलो तर बघते मग मोहित घाल नाही त्यांनी. हा भाई भाई बावडा संतोष बावडा टकला केलं की का नाही लाजाऊ कळ होते आणखी गाड्या पाय म्हणता काय रे कपडे घ्यावे ना. हा ना लाईव्ह चालू अरे हो बघ एवढं हो बघ हा भरपूर होतो का रुंद नाही हा. लांब हा, लांब चालू असत ना हे अशी बांध लावू घे. हे अशी लवू लवू आणि एक एक तुकडे बांधून टाकू माझ्या दाबान घेऊन मधी ना एक एक ना हे टाकूया म्हणून सांगायचे का काठी टाकूया. दांडी टाकूया. अरे ताण नको ना ह्या आम्ही सरळ सारख्या करतो. ताणूक नको ता नाही आयते आम्हाला काहीतरी खालतो सोड ते चौक तुझ्या बांधून देतो. दोन असं की टोका लोम तर ठेवतो. काय करता बघा भारी आहे
हे फोडून टाकशील शाक लग्न होतं आणि उद्याच गेला ना नाही गेला ते म्हणते उद्या वाढीच लाडू आपला लाडू नाही येडू किती होतं मामन